अस्सलामुअलैकुम। मैं जान अब्दुर्रहमान नवायत कम्युनिटी तर नवायत महफिलाचो सदर। नवायत भास आपले तर 1000 वर्षाची तारीख धरवता। नवायत भास एटली सुगड आहे आणि एटली मिठी आहे आणि एटले अल्फाज तेजे भितर आहे हो सुबूत डिसौजा यश डिसौजा कर्नाटक युनिवर्सिटीचा PhD केल्लो आपले किताब नवायत कल्चर बोलून हेजे तर पूरा तफसीलन बरला ते, लेकिन आजकाल हो किताब मिलूचे व्हडलो मुश्किल जाला आहे, मिलना आहे। ही भाषेचो जन्म भटकल वात्रा होन्नावर आणि कुंदापूर सर पावलो येत्ताको भटकलचे इलावा 40-45 गावात ही भास जापून वता। भटकलची माणसे दुनियाचे हर तरफ फैलून वाटेत। नवायत गावात इब्न बतूता येऊन शिमार मुद्दत राहून हिंगाचे हालात बरला ते आणि तो बोलता की हिंगाची माणसे एटली निक्की वाटेत की हिंगाक रावचे मन जाता। हे गावात दर्जनो मद्रसे असे हिंगा कुरान पडून होता आणि शिकवून होता आणि हिंगाची माणसे मगरिबे नावचे मग घरा भितर राहून कुरान पडते राहतात आणि हो आवाज एटली निक्के दाखवता की सुकून आणि इत्मिनान जाता। नवायत माणसे कारोबारी माणसे नवायत एकता कारोबारा सबब भल्लीसा मुलकात पावला शे आणि 50 गांवां तर फैलून वटेत आणि थिंगा गेल्ले कडे आपली जमात करून आपली भाषे सबब आणि आपले कल्चर सबब आणि आपले गांवां सबब हर वक्त कोशिश करते राहतात आणि तरक्की सबब त्यांचो केतांको ध्यान राहता। आमची भाषे तर एटली वोकॅब्युलरी आणि एटले अल्फाज असे की तेका हिसाब करू सकेना। एक नाल्ला जालो न्हू, एक नाल्ला माडा जालो न्हू, बेहिसाब 9-10 ते तर हर चीजे माडो नाल सोन्ने कट्टी बुरंडो आणि भले शाले आणि भले माडाचे गीर माडाचे गीर आणि तिसपरीन एक माडा तर केटली का नावे असे आणि बाकी सा जवाने तर एक झाड आणि दुसरे काय नाव राहणार तेका। आमचे हिंगा धाकले जावन सरशी बोलतात, व्हडल्याला माडो बोलतात आणि इसपरीन आमची गितो आमची जपणी आमचे रहन सहन आणि आमचे चलन आपले तर भल्ली सुगडे धरवता आणि आमचे अखलाक भल्ली निक्के राहता आणि माणसे एक दुसराशी चालूचा सबब आणि हिंगा जेत्ता आमची कौम आयली आणि अरब आयले पहिली आणि भल्ले कारोबार केले त्यांची इमानदारी त्यांची सुगडे त्यांचे भल्ले जापणी आणि त्यांचा अखलाक पळोवन हिंगा भल्लीसा माणसे भल्ले आपला आपूण मुसलमान इस्लामी तर आयले आणि हिंगा नवायत भास एके आहिस्ता आहिस्ता नवायत कौम बढती गेली आणि आज हसल्ली कौम सगळी दुनिया तर पैलून तिंगा कमवून आणि गावात हाडून ही रुपये गावाक एटली सुगड फैलवला आणि एटली सुगड केला आहे की सगळे डिस्ट्रिक्ट भितर जेके नवायत वाटेत तिंगा भल्ली डेव्हलपमेंट असे आणि गंवाई माणसे याने सगळे डिस्ट्रिक्टचे आदेदार आणि माणसे सा बोलतात की सगळे डिस्ट्रिक्ट भितर सामान सुगड गांव सामान निके गांव भटकल म्हणून बोलतात। ही आमची खुसियत आणि नवायती भाषेची सुगडे आणि नवायती कल्चराची खूबसूरती। तुम्ही को या आमच्या गावात आमची नवायती तहजीब मेहमान नवाजी
पला आनी आमचे खाण्या खाया आनी केटली सव अशे आनी केटले निक्के अशें पला आनी गांवांत रावता नाका आपली माय बापा कडसून भिला वापस तेका लागून जेटले ऑफिसर जेटली माणसे जे कसले आनी आयले हिंगा ते हे बोलून गेले की आपला हिंगा रावचें मत जाता आपण काश आपले घर हिंगा जाल्यार केटली निकते केटली माणसे बोलतात आपो आमी तुमकां दावत देता की तुमी गांवांत या आनी आमचे श्री मिला आनी आमकां आमचे श्री आमचे जबान आनी आमची चिस्पला आनी नवाज सब केंद्राचो बूक कर्नाटक युनिवर्सिटीत मिळतलो लायब्ररीत मिळतलो थिंगा तुकून घेवन तुमी वाजा आनी तुमकां पुरा नवायतेचो कल्चर तुमकां ते किताबात मिळतलो.